अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर विधानसभा मतदारसंघ म्हटलं तर सगळ्यात अगोदर डोळ्यासमोर नाव येते ते म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात। हा मतदारसंघ त्यांचा बालेकिल्ला समजला जातो, परंतु या विधानसभा निवडणुकीत मात्र त्यांच्या या बालेकिल्ल्यात माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी संभाचा धडका लावला असून संगमनेर विधानसभा मतदारसंघ चर्चेत आला आहे। महायुतीच्या माध्यमातून हा विधानसभा मतदारसंघ शिंदे गटाला गेल्याने या ठिकाणाहून अमोल खताळ हे शिंदे गटाकडून रिंगणात उतरले आहेत। या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व आमदार बाळासाहेब थोरात हे साधारणपणे 1985 सालापासून करत आहे आणि तेव्हापासून सलग त्यांनी काँग्रेसच्या माध्यमातून या ठिकाणी विजय प्राप्त केला आहे। त्यांच्या कामामुळे विरोधकांना संस्थात्मक तसेच संघटनात्मक जाळे या मतदारसंघात आजपर्यंत निर्माण करता आले नाही। हा मतदारसंघ शिवसेनेच्या कोट्यात असून सेनेचे या ठिकाणी संघटन नाही, परंतु यावेळेस मात्र शिवसेनेपेक्षा भाजपाचे विखेच या ठिकाणी जास्त सक्रिय आणि आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे।